नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला। तर मित्रांनो, आपला आजचा हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट करायची आहे। तर मित्रांनो, ती रिक्वेस्ट अशी आहे की जर तुम्ही आपला हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर मग या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण मित्रांनो नंतर तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं अगदी विसरून जाता। त्यामुळे या व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून आपला पूर्ण सपोर्ट दाखवा। आणि मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओबद्दल बोलायचं म्हणलं तर काही विषयच नाही आहे, कारण पुन्हा एक वेळा नादखुळा व्हिडिओ एडिटिंग तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलाय। तर याचा डेमो व्हिडिओ लवकरच तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसून जाणार आहे। बट त्याच्या अगोदर आपल्या आजच्या व्हिडिओमधलं जे काही मटेरियल आहे तर त्या सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationsYT.com वर भेटून जाणार आहे। तर आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलवर सर्च करू शकता किंवा त्याची जे काही लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे। याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्या प्रकारची अडचण येत असेल तर मग तुम्ही आपला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ बघू शकता। तर मित्रांनो, त्यावाल्या व्हिडिओची लिंक देखील तुम्हाला वरती आय बटन आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे। तर तोवाला व्हिडिओ देखील एक वेळा बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्या प्रकारची अडचण येणार नाही। तर चला मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तर त्यावाल्या व्हिडिओचा एक छोटासा डेमो व्हिडिओ बघूया आणि नंतर मग आपल्या एडिटिंगला सुरुवात करूया। त्या प्रत्येक व्यक्तीला उत्तर द्यायचंय जो म्हणला होता तू काहीच नाही करू शकत। पुष्ट पाष्ट भास म्हणतो एक एक श्वास घास इज्जतीचा आपल्या हातात पाहिजे। होऊ दे तरास लांब किती रे प्रवास जिंदगीत माणसाच्या रुबाब पाहिजे। रडत पडत अडत जाऊ तरी बी घेऊनच राहू, दाखवून खाऊ यांना आता तर पाहिजे रुबाब। ओके, तर बघू शकता मित्रांनो, पुन्हा एक वेळा विषय हार्ड एडिटिंग झाली आहे। तर हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडत असेल तर मग आत्ताच व्हिडिओला एक लाईक नक्की करा। लाईक केल्यानंतर व्हिडिओ खराब वाटला चांगला वाटला ते कमेंट करून कळवा आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ पुढे बघत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे काही बेल आयकॉन आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका। याच्यामुळे होणार काय तर मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल। ओके, तर चला मित्रांनो, आता जरा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू। तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली इथं अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून घेतलाय। बट यार, अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करण्या अगोदर तुम्हाला करायचं काय तर तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.RGcreationsYT.com या वेबसाईटला व्हिजिट करून तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमधलं जे काय बीट मार्क, शेक इफेक्ट, जेवढे काही प्रोजेक्ट मी तुम्हाला दिले असतील ते सर्व प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करायचे आहेत। आणि मित्रांनो, हे प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात अगोदर आपला जो काही बीट मार्क प्रोजेक्ट आहे त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे। बघा मित्रांनो, अशा प्रकारचा आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे। आता तुम्हाला सर्व स्टार्टिंगच्या बीट प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर इथे मी तुम्हाला एक बॅकग्राऊंड पिक दिलेला आहे, तर ते फोटो तुम्हाला इथे ऍड करून द्यायचा। ओके, बघा मित्रांनो, काय अशा प्रकारचा बॅकग्राऊंड फोटो असणार आहे। मूव अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचा आहे। याला तुम्हाला वरती काय अशा प्रकारे घेऊन जायचा। बघू शकता मी एकदम सेंटरला काय अशा प्रकारे वरती घेऊन गेलो आहे। आता बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर तुम्हाला करायचं काय, तुम्हाला सिंपली तर 4.28 सेकंड पर्यंत इथले आपले डायलॉग PNG असणार आहे, तर तिथपर्यंत सिंपली त्याला लांबवून द्यायचं आहे। आता तुम्हाला सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं, इमेज अँड व्हिडिओ मध्ये यायचं आहे। इथून तुम्हाला एक बॅकग्राऊंड ओव्हरले ऍड करून जायचं आहे। तर काय अशा प्रकारचा एक बॅकग्राऊंड ओव्हरले असणार आहे। तुम्हाला बघू शकता ग्रीन स्क्रीन मध्ये तुम्हाला दिसणार आहे। आता तुम्हाला करायचं काय, मूव अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे। थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन थोडंसं लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि 4.28 सेकंडच्या पुढे जो काही पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा, इफेक्ट मध्ये यायचा आहे आणि ॲड इफेक्ट मध्ये येऊन तुम्हाला करायचं काय तर क्रोमा की नावाचा जो इफेक्ट आहे तो स्टँडर्ड सेटिंग वर जाऊन ॲड करायचा आहे। आणि करायचं काय मित्रांनो, थ्रेशोल्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन तर इथलं जे काही थ्रेशोल्ड आहे ते तुम्हाला काही अशा प्रकारे इन्क्रीज करून द्यायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो, जे काही थ्रेशोल्ड आहे ते मी तर 0.49 वर ॲडजस्ट करून दिलाय। तुम्हाला पण काय अशा प्रकारे जे काही थ्रेशोल्ड आहे ते काय अशा प्रकारे इन्क्रीज करून द्यायचं आहे। याच्यामुळे होणार काय तर बघू शकता आपल्या व्हिडिओ मधला जो काही ग्रीन स्क्रीन बॅकग्राऊंड होता तो इथे रिमूव्ह झालेला आहे। आता तुम्हाला करायचं काय, इथून बॅक यायचं आहे, सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओ मध्ये येऊन तर आपला सर्वात पहिला जो काही टेक्स्ट PNG डायलॉग PNG असणार आहे तो PNG तुम्हाला इथे ऍड करून द्यायचा। ओके, आता सिंपली मी हा वाला PNG इथे ऍड करून देतो। मित्रांनो, PNG ऍड केल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये ॲनिमेशन द्यायचं आहे आणि ॲनिमेशन देणं खूप जास्त इझी आहे। तर त्याच्यासाठी तुम्हाला करायचं काय, पुढच्या बीट पर्यंत या PNG ला अगोदर लांबवून द्यायचा आहे। जो PNG आहे तो तुम्हाला सेंटरला काय अशा प्रकारे ॲडजस्ट करून थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन याला थोडं बारीक देखील करू शकता। त्यानंतर फर्स्ट वाले ऑप्शन मध्ये येऊन त्याला तुम्हाला सेंटरला ॲडजस्ट करायचं आहे, बॅक यायचा। ओके, बॅक आल्यानंतर सर्व स्टार्टिंगच्या बीटवर यायचं आहे। इथं तुम्हाला करायचं काय, इथे एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे,
मधोमध यायचं, इथे एक ॲनिमेशन की टॅप करायची आणि शेवटला येऊन इथं देखील एक ॲनिमेशन की टॅप करून तुम्हाला करायचं काय सिम्पली सर्वात स्टार्टिंगच्या बीटवर यायचं आणि हा जो PNG आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम वर्टिकली तुम्हाला खाली घेऊन जायचा आहे आणि शेवटच्या बीटवर येऊन त्याला तुम्हाला वरती घेऊन जायचं. ओके, तर काय अशा प्रकारचं ॲनिमेशन इथं आलेलं आहे. बट मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला आणखी एक ॲडजस्टमेंट करायची आहे, म्हणजे तुम्हाला मधोमध यायचं आहे ॲनिमेशन कीच्या कर्वमध्ये यायचं आहे. कर्वमध्ये आल्यानंतर ही जी कर्व आहे ती बघू शकता तुम्हाला काय अशा प्रकारे कर्व ॲडजस्ट करून द्यायची आहे. 3 डॉटवर टॅप करायची आहे, ही कर्व कॉपी करायची आहे, राईटला यायचं आहे आणि इथं तुम्हाला ती कर्व पेस्ट करून तुम्हाला करायचं काय तर यावाल्या ऑप्शनवर टॅप करून त्या कर्वला तुम्हाला रोटेट करून द्यायचं आहे. ओके, बघा मित्रांनो जी काय कर्व आहे ती इथं रोटेट झालेली आहे. आता करायचं काय बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला इथं सिम्पली रोटेटवाल्या ऑप्शनमध्ये यायचं. सर्वात स्टार्टिंगला एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे, मधोमध एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे, शेवटला एक ॲनिमेशन की टॅप करून इथला जे काय अँगल आहे ते तुम्हाला इथं -11वर सेट करून द्यायचा. ओके, आता स्टार्टिंगचा जो अँगल आहे ते तुम्हाला करायचं आहे का तर सिम्पली तुम्हाला इथं +11वर ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो बघू शकता स्टार्टिंगचा जो अँगल आहे तो आपण इथं +11वर ॲडजस्ट करून दिला आणि शेवटचा जो अँगल आहे तो आपण इथं -11वर ॲडजस्ट करून दिला. ओके, आता एवढं केल्यानंतर बघू शकता काय अशा प्रकारचं ॲनिमेशन आपल्या यावाल्या टेक्स्टमध्ये आलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक इफेक्ट द्यायचा आहे, तर ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे. सिम्पली इथं ब्लरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन मोशन ब्लर नावाचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे. बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर यावाल्या ऑप्शनवर टॅप करून ही कर्व तुम्हाला कॉपी करायची आहे. ही लेअर तुम्हाला कॉपी करायची आहे, पुढच्या बीटवर यायचं आणि ती जी काय लेअर आहे ती तुम्हाला पेस्ट करायची आहे. लेअर पेस्ट केल्यानंतर 3.17 सेकंडवर येऊन पुढचा जो काही पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. पुन्हा एक वेळा त्याच ऑप्शनवर टॅप करून जे काही लेअर आपण कॉपी केली होती ती लेअर पेस्ट करायची आणि शेवटच्या बीटवर येऊन म्हणजे 4 सेकंदवर येऊन पुढचा पार्ट ट्रिम करून तुम्हाला करायचं काय तर इथं मधोमधवाले जो काही PNG आहे त्याच्यावर टॅप करायचा आहे. इथं तुम्हाला कलर एंड फिल नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन PNGवर टॅप करायचा आहे आणि जो पुढचा PNG आहे तो तुम्हाला इथून ॲड करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारचा PNG असणार आहे, याला सिम्पली तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे. PNG ॲड केल्यानंतर बघू शकता जो PNG आहे तो इथं आलेला आहे. तुम्हाला करायचं काय मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून या PNGला तुम्ही तुमच्या हिशोबाने मोठं देखील करू शकता. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन मधोमधवाले ॲनिमेशन कीवर यायचं आहे. याला तुम्हाला सेंटरला ॲडजस्ट करायचं आहे. सेंटरला ॲडजस्ट केल्यानंतर सर्वात स्टार्टिंगच्या ॲनिमेशन कीवर यायचं आहे आणि याला तुम्हाला करायचं आहे PNG आपण खाली घेऊन गेलो होतो त्याला तुम्हाला सिम्पली अशा प्रकारे वरती घेऊन एकदम वरती घेऊन जायचं आहे. ओके, बघू शकता की अशा प्रकारे एकदम वर्टिकली त्याला तुम्हाला घेऊन जायचं आहे. वर्टिकली नेल्यानंतर आता शेवटच्या ॲनिमेशन कीवर यायचं आहे आणि त्याला आपण जो काही PNG वरती घेऊन गेलो होतो त्याला तुम्हाला खाली घेऊन यायचं. ओके, तर काय अशा प्रकारचं उलट ॲनिमेशन तुम्हाला क्रिएट करायचं आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जे ॲनिमेशन आहे मी इथं चेंज करून दिलं आहे. ठीक आहे, आता पुन्हा एक वेळेस शेवटचा PNG ॲड करायचा आहे. कलर अँड फिलवाल्या ऑप्शनमध्ये येऊन PNGवर टॅप करायचा आहे आणि इथून आपला जो काही पुढचा PNG आहे तो तुम्हाला इथून ॲड करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हा वाला PNG मी सिम्पली ॲड करून देतो. PNG ॲड केल्यानंतर आता याच्यामधलं जे काही ॲनिमेशन आहे ते तुम्हाला थोडं चेंज करायचं आहे, म्हणजे तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. सर्व स्टार्टिंगच्या ॲनिमेशन कीला पकडून थोडंसं पुढं आणायचं आहे. पुढं आणल्यानंतर तुम्हाला करायचं काय तर हा जो PNG आहे तो आपण खाली घेऊन गेलो होतो तर त्याला तुम्हाला उचलून सिम्पली लेफ्ट साईडला काय अशा प्रकारे घेऊन जायचं आहे. सर्व स्टार्टिंगच्या ॲनिमेशन कीला पकडून सर्व स्टार्टिंगला न्यायचं आहे. आता शेवटच्या ॲनिमेशन कीला पकडून थोडं पुढं आणायचं आहे आणि त्याला देखील तुम्हाला काय अशा प्रकारे राईट साईडला घेऊन जायचं. ओके, बघू शकता काय अशा प्रकारे एकदम हॉरिझॉन्टलपणे तुम्हाला ॲडजस्ट करून द्यायचं, त्याला पकडून शेवटला घेऊन जायचं. ओके, अशा प्रकारचं ॲनिमेशन मी इथं चेंज करून दिलं आहे. ठीक आहे, आता एवढं केल्यानंतर या PNGला तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन थोडं मोठं देखील करून द्यायचं आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन त्याला सेंटरला ठेवून द्यायचं. तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे जे काय टेक्स्ट PNG होते त्या सर्व टेक्स्ट PNG मध्ये मी काय अशा प्रकारचं ॲनिमेशन क्रिएट करून दिलं आहे. आता सिम्पली 4.28 सेकंदवर यायचं आहे. प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओवर देऊ. तर आता ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा. तर आता माझ्याकडे हा फोटो आहे तर मी फोटो ॲड करून देतो. फोटो ॲड केल्यानंतर या फोटोला तुम्हाला परफेक्टली ॲडजस्ट करून सिम्पली इथून बॅक यायचा. ओके, बॅक आल्यानंतर तुम्हाला करायचं काय पुढच्या बीटपर्यंत याला लांबवून द्यायचं. ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे जो पहिला फोटो आहे तो पहिला फोटो मी इथे ॲड करून दिला आहे. काय अशा प्रकारे तुम्ही बघू शकता पुढे देखील मी तुम्हाला खूप सारे फोटोचे बीट दिले आहेत. तर या सर्व बीटमध्ये तुम्हाला तुमचा फोटो इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर चला मित्रांनो आता जवळपास शेवटपर्यंत मी सिम्पली इथं जे काही फोटो आहेत आपले त्या फोटो मी इथं बीटमध्ये ॲडजस्ट करून देतो. ओके, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत इथे जेवढे काय बीट होते तर त्या सर्व बीटमध्ये मी काय अशा प्रकारे फोटो ॲडजस्ट करून दिले. आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं काय सिम्पली तुम्हाला इथं लेफ्ट साईडला म्हणजे 4 सेकंदवर यायचं आहे. इथून तुम्हाला प्लसवर टॅप करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि इथून एक ब्लॅक शॅडो PNG ॲड करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारचा ब्लॅक शॅडो PNG असणार आहे. मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे आणि तुमच्या फोटोनुसार हा जो PNG आहे तो तुम्हाला एकदम खाली काय अशा प्रकारे घेऊन जायचा आहे आणि शेवटला येऊन त्या PNGला लांबवून द्यायचा. ओके, आता पुन्हा एक वेळेस 4 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये म्हणजे एक शेपवाल्या ऑप्शनमध्ये यायचं आणि इथून तुम्हाला चौकोनी शेप सिलेक्ट करायचा आहे. या शेपला तुम्हाला काय अशा प्रकारे मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन तुम्हाला त्याला परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून बॅक यायचं आहे. फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून बॅक यायचं आहे. शेवटला येऊन त्या PNGला लांबवून द्यायचं आहे. कलर अँड
फिलमध्ये यायचं आहे, ब्लॅकिश कलर सिलेक्ट करून बॅक यायचा आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे, ओपेसिटी व्हिजिबिलिटी नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन पल्स ओपेसिटी हा इफेक्ट तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे आणि इथली जी फ्रिक्वेन्सी आहे ते तुम्हाला एकदम हाय सेट करून द्यायची आहे। आता पुन्हा एक वेळा 4 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता पुढचा जो काही टेक्स्ट पेज आहे तो तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा। तर बघू शकता की अशा प्रकारे एकदम HD क्वालिटीमध्ये आपला टेक्स्ट पेज जे असणार आहे याला तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन राईट साईडला स्क्रॉल करून याला बारीक करून द्यायचं आहे। तर तुमच्या हिशोबाने तुम्ही बारीक करू शकता। फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये मी त्याला खाली ॲडजस्ट करून देतो, बॅक येतो आणि शेवटला येऊन त्या पेजला मी इथं लांबवून देतो। ओके, आता मित्रांनो तुम्हाला करायचं काय, सिम्पली इथून बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर पुन्हा एक वेळा इथून तुम्हाला काही ओव्हरले इफेक्ट ॲड करायचं। तर सर्वात पहिला जो ओव्हरले इफेक्ट आहे तो तुम्हाला 4.28 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा आहे। इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आपला स्मोक इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा। ओके, तर काय अशा प्रकारचा बॅकग्राऊंड म्हणजे ब्लॅक स्क्रीनमधला स्मोक इफेक्ट व्हिडिओ असणार आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे, बॅक यायचा आहे, ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये यायचा आहे, लाईटनमध्ये यायचं आहे, लाईटन वाला ऑप्शन सिलेक्ट करून बॅक यायचं आहे आणि शेवटच्या बीटवर येऊन पुढचा पार्ट तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, तर काय अशा प्रकारे आणखी एक ओव्हरले तुम्हाला ॲड करायचं। तर सिम्पली 4 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये यायचा आहे आणि इथून तुम्हाला पार्टिकल्स ओव्हरले ॲड करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो का अशा प्रकारचे बर्न पार्टिकल्स असणार आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे, बॅक यायचा आहे, ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये यायचं आहे, लाईटनमध्ये यायचं आहे, लाईटन वाला ऑप्शन सिलेक्ट करून बॅक यायचं आहे, शेवटच्या बीटवर येऊन पुढचा पार्ट तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, आता मित्रांनो तुम्हाला करायचं काय, पुन्हा एक वेळा सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये तर इथून तुम्हाला हा वाला लाईट ओव्हरले इफेक्ट ॲड करायचा। ओके, तर काय अशा प्रकारचा लाईट ओव्हरले इफेक्ट असणार आहे। बघू शकता ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये यायचं आहे, लाईटनमध्ये येऊन लाईटन वाला ऑप्शन सिलेक्ट करायचा, बॅक यायचा आहे आणि शेवटच्या बीटवर येऊन पुन्हा एक वेळा पुढचा पार्ट तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की अशा प्रकारे इथे जेवढे काही ओव्हरले इफेक्ट होते आणि सोबतच जे काही फोटो आहेत ते देखील आपण इथे ॲडजस्ट करून दिले आहेत। आता तुम्हाला करायचं की तर याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर इफेक्ट देण्यासाठी सिम्पली इथून बॅक यायचं आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक प्रोजेक्ट दिला आहे। तर त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून सर्वात पहिला जो फोटो आहे त्याच्यावर टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत। इफेक्ट कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे। मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला करायचं काय, सिम्पली राईट साईडला स्क्रॉल करायचा आहे आणि सर्वात पहिला इथं जो फोटो आहे त्या फोटोमध्ये हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। मित्रांनो हा इफेक्ट इथं अप्लाय केल्यानंतर पुढचा जो फोटो आहे तो फोटो तुम्हाला सोडून द्यायचा आहे आणि तिसऱ्या नंबरच्या फोटोमध्ये सिम्पली हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। अशा प्रकारे शेवटच्या फोटोवर यायचा आहे आणि इथं देखील तुम्हाला हाच इफेक्ट अप्लाय करून द्यायचा। आता एवढं केल्यानंतर सिम्पली इथून बॅक यायचं आहे, बॅक केल्यानंतर पुन्हा एक वेळा शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे की तर मधल्या फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करतो त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून तुम्हाला करायचं आहे की तर सिम्पली राईट साईडला स्क्रॉल करायचं आहे आणि तुम्ही इथं बघू शकता आपण इथं मधोमध खूप सारे कमी साईजचे फोटो आपण इथं ॲडजस्ट केले। तर त्या कमी साईजच्या फोटोमध्ये तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा। ओके, तर चला मित्रांनो आता इथे जवळपास जिथपर्यंत इथे कमी साईजचे फोटो तुम्हाला दिसत असतील तर तिथपर्यंत या फोटोमध्ये जो काही इफेक्ट आहे तर तो इफेक्ट तुम्हाला अप्लाय करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे इथं सर्व कमी साईजच्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिलाय। आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा जो काही शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून आता तुम्हाला करायचं काय तर शेवटच्या फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचं आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून सिम्पली तुम्हाला राईट साईडला स्क्रॉल करायचं आहे। राईट साईडला स्क्रॉल केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता आपण इथं मधोमध एक फोटो सोडला होता। तर त्या सोडलेल्या फोटोमध्ये सिम्पली आपल्याला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। आता पुन्हा एक वेळा बॅक यायला जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून इथं जो काही टेक्स्ट पेज आहे त्याच्यावर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून तुम्हाला करायचं काय राईट साईडला यायचं। राईट साईडला आपण जो काही टेक्स्ट पेज ॲडजस्ट केला आहे त्याच्यावर टॅप करून हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला यावाल्या टेक्स्ट पेजमध्ये अप्लाय करून द्यायचा आहे। आता एवढं केल्यानंतर बघू शकता मित्रांनो जो व्हिडिओ आहे आपला तो फुल अँड फायनल पण इथं रेडी झालेला आहे। आता यावाल्या व्हिडिओला सिम्पली तुम्हाला वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि हा आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ। हावाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग यावाल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र। शेवट ह्याच्यात सुद्धा किंग माणूस लागतो, तुम्हाला आकल्या आहेत कमी।